हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी भारत बापू सावळवाडे, लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित सांगली हायस्कूल सांगली या ठिकाणी मी विज्ञान शिक्षक म्हणून कार्यरत आहे. मित्रांनो, माझ्या भारत सावळवाडे सायन्स अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 मधील चॅप्टर नंबर 9 कार्बन कंपाऊंड्स म्हणजे कार्बनी संयुगे आणि या कार्बनी संयुगामधील 10व्या भागाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. आणि या 10व्या भागामध्ये आपण केमिकल प्रॉपर्टीज ऑफ कार्बन कंपाऊंड्स म्हणजे कार्बनी संयुगांचे रासायनिक गुणधर्म कोणकोणते आहेत यातील सुरुवातीच्या 2 प्रकारांचा अभ्यास आपण करणार आहोत. त्यामध्ये पहिला आहे कंबशन रिएक्शन म्हणजे ज्वलन अभिक्रिया आणि दुसरा आहे ऑक्सिडेशन रिएक्शन म्हणजे ऑक्सिडीकरण अभिक्रिया. आता ह्या 2 अभिक्रिया तसं पाहायला गेलं तर अगदी एकमेकांशी खूप मिळत्या जुळत्या आहेत. म्हणजे त्यांच्यातील फरक असा काही सांगायचा म्हटला तर सर्वसामान्यपणानं फरक सांगता येणार नाही कदाचित. पण आपल्या विज्ञानाच्या भाषेमध्ये, रसायनशास्त्राच्या भाषेमध्ये त्यांच्यामध्ये एक छोटासा फरक आहे आणि तो फरक आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहू कंबशन म्हणजे ज्वलन म्हणजे जाळण्याची प्रक्रिया. मागील वर्षी सुद्धा आपण इयत्ता 9वी मध्ये अभ्यासलेलं आहे की कार्बनी संयुग किंवा कार्बन म्हणजे कोळसा जळतो आणि तो जेव्हा जळतो तेव्हा त्याच्यातून कार्बन डायऑक्साईड वायू आणि उष्णता प्रकाश निर्माण होत असते. हे आपण अभ्यासलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीनं कार्बनी संयुग सुद्धा तशाच प्रकारच्या ज्वलनाच्या अभिक्रिया दाखवतात. सो first of all, we should know that if any carbon compound is there or carbon is ignited, then it will start to burn. And in this burning process, large amount of heat, light, and carbon dioxide gas is liberated. This we have studied in the earlier year, that means in standard 9th. Now here we are discussing about the carbon compounds. So carbon compounds, that means our interest is in the hydrocarbons. As like that of the carbon, hydrocarbons also undergo combustion process when they are ignited in presence of oxygen. Here this oxygen combines with the carbon to form carbon dioxide and also it combines with hydrogen to form water, that is H2O, and again here large amount of heat and light energy are produced. तर मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या कार्बनचे जे ॲलोट्रोप्स आहेत मागील वर्षी आपण अभ्यासलेले म्हणजे त्यांची अपरूप ती सुद्धा जळतात. त्यांची कंबशनची प्रोसेस होते, ज्वलनाची प्रक्रिया होते. त्यांची सुद्धा ऑक्सिजनच्या सानिध्यामध्ये जर त्यांना आपण पेटवलं, त्यांना ठिणगी टाकली तर ते पेट घेतात आणि म्हणजे ज्वलन प्रक्रिया त्यांची सुरू होते आणि या ज्वलन प्रक्रियेमधून मोठ्या प्रमाणावर उष्णता आणि प्रकाश मुक्त होत असतो. अगदी त्याच पद्धतीनं हायड्रोकार्बन्स आणखी इतर कार्बन कंपाऊंड सुद्धा जर ऑक्सिजनच्या संपर्कामध्ये त्यांच्याकडे ठिणगी टाकली किंवा त्यांना जर पेटवलं तर त्यांची ज्वलनाची प्रक्रिया सुरू होते आणि या ज्वलनाच्या प्रक्रियेमध्ये कार्बन डायऑक्साईड, पाणी, उष्णता आणि लाईट यांची निर्मिती होत असते. मित्रांनो, काही उदाहरणं या ठिकाणी आपण रिएक्शनच्या स्वरूपामध्ये ठेवलेली आहेत, ते आपण जरूर पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी पहिलं रिएक्शन आहे कार्बन रिएक्ट्स विथ ऑक्सिजन टू फॉर्म कार्बन डायऑक्साईड. लार्ज अमाउंट ऑफ हीट इज प्रोड्युस्ड अँड अगेन लाईट इज प्रोड्युस्ड म्हणजे उष्णता आणि प्रकाश निर्माण झालेला आहे. ओके, आता हे झालं आपण मागील वर्षी अभ्यास केलं. पण आता काय होतं, इथं हा हायड्रोकार्बन आहे. मिथेन इज ए हायड्रोकार्बन. दिस मिथेन रिएक्ट्स विथ atmospheric oxygen, that means it is ignited in presence of oxygen. Then there is process of combustion reaction in which oxygen combines with carbon to form carbon dioxide and oxygen combines with hydrogen to form H2O, that is water molecule is produced. And again here large amount of heat and light are also produced.
डाव्या बाजूला कार्बनची संख्या 1 आहे, उजव्या बाजूला कार्बन अणूंची संख्या एकच आहे, त्यामुळे कार्बनचा बॅलन्सचा प्रश्न शिल्लक राहत नाही. पुढं हायड्रोजन इथं 4 आहेत आणि इथं 2च आहेत. ते बॅलन्स करण्यासाठी आपण याला कोएफिशियंट ठेवला 2 आणि त्यामुळे 2H2O झाला. या प्रोसेसमध्ये हायड्रोजनचा प्रश्न मिटला, म्हणजे इकडे 4 झाले, इकडेही 4 झाले आणि मग ऑक्सिजन इथं 2 आणि हे 2 झाले, एकूण 4 झाले. इथं सुद्धा 4 होण्यासाठी आपण इकडे सुद्धा एक कोएफिशियंट ठेवायचं आहे. ओके. त्यानंतर मित्रांनो इथेनॉल. इथेनॉल म्हणजे इथिल अल्कोहोल. हा इथिल अल्कोहोल जेव्हा हवेच्या संपर्कामध्ये ऑक्सिजनच्या संपर्कामध्ये जाळला जातो तेव्हा त्याच्यापासून सुद्धा कार्बन डायऑक्साईड आणि पाणी हे रेणू तयार होतात. परत उष्णता आणि प्रकाश सुद्धा निर्माण होत असतो. इथं बॅलन्स करण्यासाठी आपण पाहूया. फर्स्ट ऑफ ऑल, नंबर ऑफ कार्बन atoms to the left hand side are 2. We are going to multiply this carbon dioxide by 2 to balance the number of carbon atoms on both the sides. Then we are going towards the hydrogen. Here number of hydrogen atoms are 3 plus 2 plus 1. Totally 6 hydrogen atoms are there. To make the number of hydrogen atoms 6 to the right hand side, we are going to multiply this H2O by 3. Therefore, now 3 into 2 is 6 and here number of hydrogen atoms is also 6. Now, the problem arises about the oxygen. Here 2 into 2, 4 and 3. 7 oxygen atoms are there on the right hand side. And to the left hand side, actually there were only 2 oxygen atoms. To maintain this, we are going to multiply this oxygen O2 by 3. Therefore, 3 into 2, 6 plus 1, 7 oxygen atoms are there, and here also there are 7 oxygen atoms. मित्रांनो, या पद्धतीनं इथं आपण हे बॅलन्स केलेले आहे. आता आपण पुढे जाऊ. Here, use your brain power. A question is asked in the textbook, and in which propane undergoes combustion reaction, then what will happen? That question is asked, and now we are going to discuss about it. मित्रांनो, या ठिकाणी हा प्रोपेन आहे आणि प्रोपेनचं कंबस्शन रिएक्शन झाली म्हणजे ज्वलनाची प्रक्रिया झाली तर काय होतं असा प्रश्न विचारलेला आहे. सो प्रोपेन, that is CH3 CH2 CH3 reacts with atmospheric oxygen. That means carbon combines with oxygen to form carbon dioxide, hydrogen combines with oxygen to form H2O. And to balance this, now here number of carbon atoms are 3. Here we are going to multiply by 3 so that to the right hand side also the number of carbon atoms will become 3. Now next, number of hydrogen atoms 3 plus 2 plus 3. In all 8 hydrogen atoms are there. To make 8 hydrogen atoms to the right hand side, we are going to multiply by 4. Thereby, now number of oxygen atoms will be 3 into 2, 6 plus 4, that is 10. To make the oxygen atoms 10, we are going to multiply this O2 by 5. Now, this is nothing but the combustion reaction. मित्रांनो, आपल्याला अगदी स्पष्टपणाने लक्षात आलं असेल की कंबस्शन रिएक्शन म्हणजे हवेच्या म्हणजे ऑक्सिजनच्या पुरेशा पुरवठ्यामध्ये पदार्थाला आपण जाळायचं आहे, त्याची ज्वलनाची प्रक्रिया करायची आहे आणि यातून आपल्याला कार्बन डायऑक्साईड आणि H2O म्हणजे पाणी निर्माण होतं. हा कॉमन पॅटर्न आता आपल्याला लक्षात आलाच असेल. त्याचबरोबर त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी हीट आणि लाईट एनर्जी तयार होतच असते. हिअर propane is a constituent of LPG. Actually, LPG is a mixture of butane, isobutane, propane, etc. Propane is one of those constituents. Propane हा त्यातला एक घटक आहे. आता मित्रांनो, आपल्या टेक्स्ट बुक मध्ये पेज नंबर 124 वरती एक ऍक्टिव्हिटी दिलेली आहे आणि या ऍक्टिव्हिटी मध्ये आपल्याला असं सुचवलेलं आहे की टेक सम इथेनॉल, acetic acid, naphthalene on any metal plate and start to heat it on the Bunsen burner.
आणि बुन्सेन बर्नरवर याला उष्णता द्यायला सुरुवात केली या सगळ्यांना, तर यातले कोणकोणते पदार्थ कसे कसे जळतात ते पहा असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, आत्ता या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी ते भाग घेतलेले नाही आहेत, परंतु पुढं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली ठेवणार आहे. आणि ते पाहण्यासाठी व्हिडिओच्या सगळ्यात उजव्या बाजूला खाली जो ड्रॉपडाऊन ॲरो असतो तो ॲरो आपण जरूर प्रेस करा आणि तिथं डिस्क्रिप्शन बॉक्स जरूर चेक करा. त्यामध्ये याचे प्रयोग मी जेव्हा करेन तेव्हा त्याची लिंक ठेवणार आहे. हिअर इथेनॉल अँड ॲसिटिक ॲसिड्स विल बर्न बाय क्लीन ब्ल्यू फ्लेम. स्वच्छ शुद्ध निळ्या ज्योतीनं हे दोन्ही पदार्थ जळणार आहेत. म्हणजे इथं काही रेसिड्यू शिल्लक राहणार नाहीये, म्हणजे काही अवशेष शिल्लक राहणार नाहीये, सगळ्याच्या सगळं जळून जाईल. ओके, that means the flame will be smokeless, and this is the case of saturated hydrocarbons. हे सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स आहेत. ओके, आता in case of the naphthalene will burn by sooty flame. तर त्याच्यामध्ये पिवळसर ज्योतीनं ते जळणार आहे. त्याला आपण सुटी फ्लेम म्हणतो, कारण त्याच्यातून काजळी बाहेर पडत असते आणि त्या काजळीमुळं त्याला पिवळसर असा रंग आपल्याला मिळत असतो. सो दिस इज अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन. आता हे नेमकं असं का होतं तर आपण पाहूया. सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स गेट बर्न्ड कम्प्लिटली, नो एनी रेसिड्यू ऑफ कार्बन पार्टिकल्स रिमेन बिहाइंड, and therefore this flame is smokeless flame, that is clean blue flame. Okay, unsaturated hydrocarbons have large number of carbon atoms, and some of these carbon atoms remain unburned, and that unburned atoms are left behind. That means black colored residue will be observed. These black colored carbon particles are known as soot, and therefore such type of flame is known as सूटी फ्लेम. ओके, म्हणजे मित्रांनो, सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन मध्ये फरक काय आहे? सॅच्युरेटेड हायड्रोकार्बनचं कम्प्लीट बर्निंग प्रोसेस होईल आणि अनसॅच्युरेटेड मध्ये इनकम्प्लीट बर्निंग होईल, काही कार्बन पार्टिकल त्याच्यातून बाहेर पडणार आहे. असं का घडतं याच्यासाठी मी आपल्याला त्या दोन्हींचे जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युली या ठिकाणी दाखवतोय आणि ते पाहिल्यानंतर मग यांच्यामधलं काही रिलेशन आपल्याला नक्की लक्षात येईल. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी एक कंपॅरिझन करणार आहोत की सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आणि अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन मध्ये काय घडतं. मित्रांनो, सॅच्युरेटेड हायड्रोकार्बनचा फॉर्म्युला आपल्याला सर्वांना माहिती आहे, CnH2n+2 हा फॉर्म्युला आहे. आणि अनसॅच्युरेटेड समजा आपण अल्किन गृहीत धरला तर त्याचा फॉर्म्युला आहे CnH2n. या ठिकाणी जर नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 1 घेतला तर उदाहरणासाठी 1H 2 into 1 plus 2, that is 4. Here carbon to hydrogen ratio is 1:4. इथं कार्बन आणि हायड्रोजनचं प्रमाण कसं आहे? 1:4 आहे. ठीक आहे, आपण आणखी इकडे पुढे जाऊया. इथं काय घडतं ते पहा. नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 1 and here 2 into 1, that is 2. So carbon to hydrogen ratio comes 1:2. म्हणजे इथं हायड्रोजनचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्याच्या तुलनेत कार्बनचं प्रमाण वाढलेलं आहे. वाढलेल्या या कार्बनचं जे प्रमाण आहे हेच कार्बनचं प्रमाण या सुटी फ्लेमसाठी कारणीभूत ठरतं. मित्रांनो, पुढे आपण जर गेलो, हे मॉलिक्युलर फॉर्म्युला जर वाढवत गेलो तर काय घडतं ते आपण जरूर पहा. सपोज फॉर एक्झाम्पल C2 is taken, then 2 into 2, that is 4 plus 2, that is 6. Here carbon to hydrogen ratio comes 1:3. पुढं हायड्रोजनचं प्रमाण कमी होत जाणार आहे, परंतु तरी सुद्धा यांच्या तुलनेनं इथं
कार्बनचं प्रमाण खूपच कमी असेल, त्याच्या तुलनेने हायड्रोजनचं प्रमाण बऱ्यापैकी जास्त आहे. त्यामुळं या दोन्हींच्या मध्ये फ्युएल कोणतं चांगलं, म्हणजे इंधन कोणतं चांगलं असा जर प्रश्न आलाच तर ऑब्विसली सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स आर दी बेटर फ्युएल्स दॅन दी अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स. नाउ नेक्स्ट रिएक्शन इज ऑक्सिडेशन रिएक्शन. आता मागील अभिक्रियेमध्ये आपण काय पाहिलं, ज्वलनाच्या प्रक्रियेमध्ये ऑक्सिजन बरोबर संयोग होतो, तिथं ऑक्सिडेशन घडलंच. मग इथं आपण वेगळं काय पाहणार आहोत, तर मित्रांनो लक्षात घ्या की तिथं बर्निंग आहे, म्हणजे सरळ सरळ त्यातील प्रत्येक पदार्थाचं ऑक्सिडेशन होणार आहे, तो जळून जाणार आहे. परंतु इथं पदार्थ जळून कुठेही जाणार नाहीये, त्याच्यामध्ये काही बदल होणार आहेत. ऑक्सिजनचं कॉम्बिनेशन होणार आहे, हायड्रोजनचं रिमूव्हल होणार आहे किंवा इलेक्ट्रॉन लॉस होणार आहे. या प्रकारच्या प्रक्रिया ज्या होतात यांना आपण म्हणतो ऑक्सिडेशन. नाव हिअर ऑक्सिडेशन रिएक्शन is nothing but the combination of the reactant with oxygen is called as oxidation. And now this oxidation can be conducted by the burning process either or by chemicals like oxidants. काही ऑक्सिडंट्स वापरून ही अभिक्रिया पूर्ण करू शकतो. आता ऑक्सिडंट म्हणजे काय किंवा ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे काय? So oxidants or oxidizing agents are those substances that can give oxygen to other substances. ते इतरांना ऑक्सिजन देणार आहेत आणि इतरांना ऑक्सिजन देऊन त्यांचं ऑक्सिडेशन घडवून आणणार आहेत, म्हणून यांना ऑक्सिडायझिंग एजंट किंवा ऑक्सिडंट्स असं म्हटलं जातं. ओके, सम एक्झाम्पल्स आर पोटॅशियम परमॅंगनेट that is KMnO4 and potassium dichromate that is K2Cr2O7. These are the oxidizing agents or oxidants. Okay. आता त्याची नेमकी अभिक्रिया काय घडणार आहे हे आपण या ठिकाणी जरूर पाहूया. मित्रांनो या ठिकाणी इथेनॉल दिलेलं आहे आणि या इथेनॉलचं आपल्याला ऑक्सिडेशन करायचं आहे आणि या ऑक्सिडेशन साठी या ठिकाणी पोटॅशियम परमॅंगनेट वापरायचं आहे. आता ही अभिक्रिया नेमकी करायची कशी आहे हे थोडंसं आपण पाहूया. नाउ फॉर दिस पर्पज टेक दिस इथेनॉल अँड मिक्स इट विथ ए स्मॉल अमाउंट ऑफ Na2CO3 and a solution is prepared, and in this solution this potassium permanganate is added drop by drop. As the drop is added in this solution, now this potassium permanganate solution is pink in color, magenta in color. Okay, when it is added in it, then this oxygen is given to this compound, that is to the ethanol, and when it gets introduced into this compound, then there is formation of this double bond with this oxygen. OH will remain as it is and this H2 will be removed from this compound, and due to which now this ethanol is converted into ethanoic acid, because here COOH group is formed. This is one. Okay, and here H2 is removed, that is hydrogen gas is removed from this solution. This is the example of oxidation reaction. तर इथं ही ऑक्सिडीकरणाची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते की या ठिकाणी पोटॅशियम परमॅंगनेटचा ड्रॉप टाकल्यानंतर त्यातला ऑक्सिजन इकडं आत इंट्रोड्यूस झाला की याचा कलर डिसअपियर होईल, कारण याचं नेचरच पूर्ण बदलून जाणार आहे. पुन्हा ड्रॉप टाकला, पुन्हा पिंक कलर त्याच्यामध्ये पडणार, तो पिंक कलर त्यातला ऑक्सिजन इकडे गेल्यामुळं पुन्हा तो पिंक कलर नाही होणार. असं करत टप्प्याटप्प्याने आपण ड्रॉप बाय ड्रॉप जर पोटॅशियम परमॅंगनेट टाकत राहिलो तर तो त्याचा कलर डिसअपियर होत जाणार आहे आणि शेवटी एक वेळ अशी येणार की संपूर्ण सगळ्या इथेनॉलचं इथेनॉइक ऍसिड मध्ये रूपांतर होईल आणि नव्यानं आता ऑक्सिजन याच्यामध्ये जो आहे पोटॅशियम परमॅंगनेट मध्ये तो स्वीकारणं तो बंद करेल. त्यावेळेला त्या द्रावणामध्ये पिंक कलर
जसा त्या पोटॅशियम परमॅंगनेटचा आहे तसा शिल्लक राहणार आणि तो शिल्लक राहायला लागला म्हणजे अभिक्रिया पूर्ण झाली असं आपण म्हणणार आहोत. मित्रांनो, या पद्धतीनं आपण या व्हिडिओमध्ये कंबशन रिएक्शन आणि ऑक्सिडेशन रिएक्शन या दोन रिएक्शन्सचा अभ्यास केलेला आहे. मित्रांनो, या पद्धतीनं आपण आपल्या या व्हिडिओमध्ये कंबशन रिएक्शन आणि ऑक्सिडेशन रिएक्शन या दोन्ही अभिक्रियांचा तुलनात्मक अभ्यास केलेला आहे की कंबशन मध्ये सरळ सरळ त्यातील प्रत्येक पदार्थाचं ऑक्सिडेशन होतं आणि ते उष्णता आणि प्रकाश निर्माण करतात आणि इथं ऑक्सिडेशन रिएक्शन मध्ये फक्त त्यामध्ये ऑक्सिजनचे इनकॉर्पोरेशन होतं आणि हायड्रोजनचा रिमूव्हल होतो. अशा पद्धतीनं ही प्रक्रिया होते आणि ही घडवून आणण्यासाठी काही ऑक्सिडायझर्स किंवा काही ऑक्सिडंट्सचा वापर करून केमिकल पद्धतीनं रासायनिक पद्धतीनं ही प्रक्रिया पूर्ण करता येते हे आपण पाहिलेलं आहे. मित्रांनो, माझं हे मार्गदर्शन जर आपल्याला आवडलं असेल तर जरूर लाईक करा, उपयुक्त वाटलं असेल तर इतरांसाठी जरूर शेअर करा आणि माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. स्टे कनेक्टेड. धन्यवाद.